जेल रोड परिसरात आदिवासी शेतकरी कष्टकऱ्यांचा हक्कासाठी मंत्रालयावर पायी विधार मोर्चाचे आयोजन। आज दिनांक 11 डिसेंबर रोजी जेल रोड परिसरात आदिवासी शेतकरी कष्टकऱ्यांचा विविध मागण्या संदर्भात नंदुरबार ते मुंबई मंत्रालयापर्यंत पायी विधार मोर्चेचे आयोजन करण्यात आले आहे। आदिवासी शेतकरी कष्टकऱ्यांचा जमीन हक्क, जंगल हक्क, दुष्काळग्रस्त प्रश्न, शेतीमालाला रास्त भाव, भूसंपादन विरोध व गायरान हक्क इत्यादी न्याय मागण्यासाठी सत्यशोधक शेतकरी व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी संघटनेच्या वतीने 7 डिसेंबर पासून नंदुरबार ते मुंबई मंत्रालयापर्यंत पायी विधार महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे। सदर मोर्चा हा नंदुरबार, धुळे, नाशिक, संभाजीनगर सह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील 10 ते 15 हजार रुपये उन अधिक शेतमजूर या महामोर्चात सहभागी झाले आहेत। सरकारने योग्य तो निर्णय घेता महामोर्चा अडवल्यास त्याच ठिकाणी जेलभरो सत्याग्रह केला जाईल, असा इशारा देखील त्यांनी सरकारला दिला आहे। हा मोर्चा नंदुरबार, साखळी, धुळे, मालेगाव, नाशिक, मुंबई असा एकूण 432 किलोमीटर पायी प्रवास करीत 17 दिवसानंतर म्हणजेच 23 डिसेंबर रोजी हा मोर्चा मुंबई येथे मंत्रालयात पोहोचणार आहे। या मोर्चामध्ये 8 ते 10 हजार रुपये म्हणून अधिक शेतमजूर महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत। धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे। रणजित गावित, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आणि सत्यशोधक शेतकरी सभेचा कार्यकर्ता। आमचा मोर्चा हा नंदुरबार पासून ते मुंबई पर्यंत 432 किलोमीटर पर्यंत पायी चालत जाण्याचं ठरवलं आहे। आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या ह्याच आहेत की महाराष्ट्रामध्ये ज्या दुष्काळाची परिस्थिती असताना धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात जे काही मंडळ, काही गावं त्यांनी जाहीर केले, परंतु दुष्काळ हा नुसता मंडळ आणि शेतकरी बघून येत नाही, तर तो दुष्काळ म्हणजे दुष्काळ हा सगळीकडे सगळ्या सरळ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असतो। तर आमची मागणी हीच आहे की संपूर्ण हे दोन्ही जिल्हे दुष्काळी जाहीर करावे। आणि दुसरी मागणी जी आहे ती म्हणजे वन हक्कासंदर्भात या दोन्ही जिल्ह्यामध्ये जेवढे दावे दाखल केले आहे या दावेदारांना वन हक्क कायदा 2006 आणि सुधारणा अधिनियम 2012 नुसार किमान 2 पुराव्याच्या आधारे पात्र करावे असा GR आणि कायदाही म्हणतो। तर आमची मागणी तीच आहे की या 2 पुराव्याच्या आधारे त्यांना पात्र घोषित करावे आणि 7/12 देण्यात यावा। सत्य की जय हो, लाल सला।